नमस्कार. मी प्राध्यापक गणेश देशमुख, के जे सोमय्या महाविद्यालयामध्ये 31 वर्ष झाली अध्यापन करतोय मराठी या विषयाचं. कोविड-19 हा आजार आता तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही, सर्व जगभर तो पसरला आहे आणि त्यामुळे त्या निमित्तानं आपल्याला या आभासी दुनियेतून म्हणजे हे व्हर्च्युअल आहे सगळं, नाही का. प्रत्यक्ष आपण भेटणं बोलणं याच्यातला जो आनंद असतो तो अध्यापनातला आनंद आम्हालाही आणि तो अध्ययनातला आनंद तुम्हालाही तसा तो मिळणं शक्य नाही. परंतु हा एक पर्याय आपण सर्वांनी मिळून, सरकारने मिळून, महाविद्यालय संस्थांनी मिळून हा काढलेला आहे की या निमित्ताने आम्ही किमान तुमच्याशी संवाद साधू. नंतर आपण काही झूम मीटिंग घेऊ, म्हणजे तुमच्या मनातले काही प्रश्न असतील तेही तुम्हाला म्हणजे आमच्याशी बोलता येतील, त्या शंका आम्हाला दूर करता येतील, तो प्रश्न नाही. आणि हा वेळ फक्त 1-2-3 महिन्याचा आहे. या 2-3 महिन्यामध्ये आपण 2-3 गोष्टीची काळजी घ्यायची आहे. एक, आपलं कुटुंब सुरक्षित ठेवायचं आहे आणि कुटुंब सुरक्षित ठेवायचं असेल तर प्रथम आपल्याला सुरक्षित आपण ठेवलं पाहिजे. बरोबर आहे काय? कारण असं आहे की हा आजार बाहेरून घरात येतो, घरातून बाहेर जात नाही, लक्षात घ्या. तुम्हाला झाला तर मग तो जातो, तुमच्या इथे कोणी आला असेल तर या आजारात आपल्याला काळजी अशी घ्यायची आहे. सरकारनं सांगितलेल्या, शासनानं सांगितलेल्या सगळ्या ज्या काही सूचना आहेत, 2-3 महत्त्वाच्या सूचना आहेत. एक, सोशल डिस्टन्सिंग ठेवायचं आहे, नाही का. म्हणजे किमान 6 मीटर जे काही अंतर सांगितलेलं आहे, जेवढं दुरून बोलता येईल तेवढं दुरून आपण संवाद बोलायचा आहे. त्यानंतर तोंडाला आपण सतत मुखपट्टी ज्याला म्हणतो आम्ही मराठीमध्ये, ती मुखपट्टी बांधायची आहे बाहेर जाताना आणि घरी आल्यानंतर हात धुवायचे. त्या 2-3 गोष्टी ह्या सर्वसाधारण आहेत. एवढ्या पाळल्या की आपल्या पर्यंत हा काय आजार येऊ शकणार नाही. आणि म्हणून आपल्याला स्वतःला सांभाळायचं आहे आणि आपल्या कुटुंबाला सांभाळायचं आहे आणि समाजालाही सांभाळायचं आहे. तरच आपण आपल्या जगण्याला अर्थ आहे. म्हणजे आता याच्यापुढे 2-3 महिने जे आहेत हे फक्त एकाच गोष्टीसाठी द्यायचे आहेत. प्रामुख्याने शिक्षण तर घ्यायचं आहे, शिक्षण तर आम्ही देणारच आहोत. पण तुम्ही जे काळजी घ्यायची आहे की अध्ययन करण्याबरोबरच आपण या आजारापासून सुरक्षित कसं राहू ही काळजी घ्यायची आहे. आणि त्यासाठी मंगेश पाडगावकर यांनी खूप सुंदर गीत लिहिलेलं आहे. नितीन देशमुख यांनी जीवन गाणे गातच राहावे, पुढे पुढे चालावे असं म्हटलेलं आहे. तर त्या 2 ओळी, पाडगावकरांच्या 2-3 ओळी ह्या तुम्हाला मी ऐकवतो आणि मग आपण पुढचा अभ्यासक्रम आणि त्याच्यावर बोलू. धन्यवाद. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. शतदा प्रेम करावे. शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर. सुस्वागतम. मराठी या विषयामध्ये आपण प्रवेश घेतला सर्व विद्यार्थ्यांनी, याबद्दल सर्वप्रथम तुमचे अभिनंदन.
आणि स्वागत. मराठी हा विषय एवढ्यासाठी महत्त्वाचा आहे कारण ती आपली मातृभाषा आहे आणि मातृभाषा एवढंच नाही तर आपल्याला ती जन्मापासून ही चिकटलेली भाषा आहे, ती मरेपर्यंत जात नाही. म्हणजे एकदा बिरबलाला अकबराने प्रश्न विचारला त्याच्या काय म्हणतात सभेमध्ये. एक माणूस आला, तो एवढ्या भाषा बोलत होता 15-20 की त्याची नेमकी मातृभाषा कोणती हे कळतच नव्हतं. मग त्याने बिरबलाला बोलावलं आणि सांगितलं की बिरबल, या माणसाची मातृभाषा कोणती हे तू रात्रीतून ओळखून काढायचं. तर बिरबल म्हणला ठीक आहे जहापणा, मला 1 दिवसाचा वेळ द्या. म्हणले ठीक आहे. त्यानंतर बिरबलाने काय केलं, रात्री तो खूप गाढ झोपलेला असताना माणूस त्याच्या अंगावर एक बादली ओतली थंडगार पाण्याची आणि तो ज्या भाषेत ओरडला त्या भाषेचाच अर्थ होता मातृभाषा. आणि दुसऱ्या दिवशी दरबारात येऊन बिरबलाने अकबराला सांगितलं की ही त्या माणसाची मातृभाषा आहे आणि त्याने ते कबूल केलं. मुद्दा असा आहे की आपण जन्मापासून मृत्यूपर्यंत ज्या भाषेमध्ये शिकतो, जी भाषा शिकतो, ज्याला आपण मातृभाषा म्हणतो. खरं म्हणजे आपण अनेक जाती धर्माचे लोक आहोत, इथे आहोत, भारतात आहोत, परंतु आपण बोलतो बाहेर ती जी भाषा असते, समाजाची भाषा असते, तीच आपली मातृभाषा असते. आणि म्हणून प्रथमतः तुमचं अभिनंदन. दुसऱ्यांदा अभिनंदन एवढ्यासाठी की मातृभाषा आणि व्यक्तिमत्व विकास याचा खूप जवळचा संबंध आहे. ज्याची भाषा उत्तम असेल, सुंदर असेल, त्याच्यावर लोक भाळतात. तुम्हाला माहिती आहे, जास्त उदाहरण द्यायची गरज नाही मी. राज ठाकरेसारखा माणूस आज काय आहे त्या माणसाजवळ, पण त्याच्या सभेला किंवा निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या सभेला लोक किती गर्दी करतात हे आपण पाहत आहात. हे कशामुळं हे फक्त, तर हे फक्त भाषेमुळे आहे. ज्ञानामुळं तर आहेच आहे, ज्ञान आहेच. राज ठाकरे असतील, हे असतील, अनेक उदाहरणं देता येतील तुम्हाला, परंतु प्रत्येकाजवळ भाषेचं प्रभुत्व आहे. आणि म्हणून भाषेवर प्रभुत्व मिळालं तुम्ही की जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात तुम्ही यशस्वी होऊ शकता. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला यासाठी जवळपास MPSC UPSCमध्ये 500 गुण मराठी विषयासाठी आहेत. आणि तुमच्या मनातला हा न्यूनगंड पहिल्यांदा काढून टाका की आपल्याला इंग्रजी येत नसेल, नीट येत नसेल, किंवा आपण नाईलाजाने मराठी घेतला वगैरे, अजिबात नाही. तर उलट तुम्हाला मी समजून सांगतो, प्रत्यक्ष आता दुर्दैवाने कोविडमुळं आपल्याला प्रत्यक्ष बोलता येत नाही. ज्यावेळी बोलता येईल त्यावेळी मी ते तुम्हाला समजून सांगेल की ते सोडून देऊ आपण. परंतु आज स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा सगळ्या प्रकारच्या बऱ्याचशा स्पर्धा परीक्षा, इव्हन UPSC MPSC सारख्या परीक्षा तुम्हाला मराठी भाषेतून देता येतात. त्याच्यामुळं तुमच्यापैकी कोणाची महत्त्वाकांक्षा असेल तर त्याने जरूर या दृष्टीने विचार करावा, माझ्याशी संपर्क साधावा. माझा फोन नंबर मला वाटतं दिरंकर सरांनी दिलेलाच आहे. तुम्हाला यावर्षी जनरल म्हणजे सामान्य स्तर मराठी हा एक विषय आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला रारंग ढाग ही कादंबरी प्रभाकर पेंढारकरांची अभ्यासायची आहे. रारंग ढाग ही कादंबरी तुम्हाला यावर्षीच अभ्यासाला लावली. याचं कारण असं आहे की सध्या तुम्ही भारत आणि चीन याच्यामधला संघर्ष पाहतात. तिथलं सगळं जीवन कसं असतं, तिथले सैनिक कसे असतात, ते काय संघर्ष करतात, या सगळ्याचं चित्रण असणारी कादंबरी आहे. आणि दुसऱ्या सूत्रात मध्ययुगीन पद्य आणि गद्य हे तुम्हाला सामान्य स्तरावर म्हणजे जनरलला अभ्यासाला आहे. S1 हा विषय आपल्या विभागात नव्यानेच दाखल झालेले प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल लंगोटे हे तुम्हाला त्याचं अध्यापन करणार आहे. दुसरा विषय जो आहे S1 त्याचं अध्यापन मी करणार आहे आणि S2 याचंही अध्यापन मी करणार आहे.
आज आपण S1 या जे विशेष स्वरूपाचा विशेष स्तरावरील एक हा जो पेपर आहे ज्याचं नाव आहे आधुनिक मराठी साहित्य असं त्याचं नाव आहे. आधुनिक मराठी साहित्य. त्याच्यासाठी तुम्हाला 2 पुस्तकं नेमलेली आहेत. एक तुम्हाला आवडेल असं. तुम्हाला माहिती आहे की बाबा आमटे हे आजच्या जगातले महापुरुष आहेत आणि त्यांचे सुपुत्र प्रकाश बाबा आमटे यांचं आत्मचरित्र तुम्हाला लावण्यात आलेलं आहे. प्रकाश आमटे आणि त्यांची पत्नी सध्या हेमलकसा या खूप दुर्गम भागात म्हणजे जिथं गाडी जात नाही अशा ठिकाणी काम करतात. दोघंही व्यवसायाने डॉक्टर आहेत. तरीही बाबांचे पुत्र असल्यामुळं बाबांचा सामाजिक कार्याचा वसा त्यांना घ्यावासा वाटला आणि बाबांना त्यांनी विचारलं की आमची अशी इच्छा आहे की आम्ही डॉक्टर जरी झालो असलो तरी आम्ही ज्यांना ज्या ठिकाणी गरज आहे अशा ठिकाणी जातो. आणि बाबा आमटेंनी त्यांना परवानगी दिली आणि ते हेमलकसा या ठिकाणी गेले आणि तिथला जो प्रवास आहे सगळा वरोरा हे आनंदवन तिथपासून ते हेमलकसा आणि तिथलं जीवन या सगळ्याचं चित्रण असणारं हे सुंदर प्रेरणादायी आत्मचरित्र आहे. याच्यात काही शंकाच नाही. आणि याच्यावर प्रकाश बाबा आमटे या नावाचा एक चित्रपटही तुम्ही पाहिला नसेल तर आपण विभागामध्ये ही कोविडची साथ गेल्यानंतर निश्चितपणाने तुम्हाला तो मी दाखवणार आहे, ज्याच्यामधून तुम्हाला प्रकाश आमटे अधिक कळतील असं मला वाटतं. आपल्याला आत्मचरित्र अभ्यासायचं आहे आणि मुळामध्ये हा अभ्यासक्रम किंवा प्रकाशवाटा तुम्हाला अभ्यासक्रमाला लावण्याचं कारण काय आहे तर हे प्रेरणादायी आत्मचरित्र आहे. परंतु आपल्याला मूळ हा साहित्य प्रकार त्याचं स्वरूप संकल्पना समजून घेणं आवश्यक आहे. आत्मचरित्र लेखक का लिहितो, त्याच्या प्रेरणा काय आहेत, त्याच्या जीवनाची वाटचाल काय असते याचीही ओळख करून घेणे आपल्याला आवश्यक आहे. आणि दुसरं ललित गद्य आणि अन्य साहित्य प्रकारांच्या तुलनेत आत्मचरित्राचं वेगळेपण काय असतं हे आपल्याला इथं समजून घ्यायचं आहे. ते आपण विस्ताराने नंतर समजून घेणार आहोत. आत्मचरित्राच्या तुलनेत इतर आत्मचरित्राच्या तुलनेत आपल्याला आत्मचरित्राचं या वेगळेपण समजून घ्यायचं आहे. आणि नेमलेलं जे प्रकाशवाटा आत्मचरित्र आहे त्याचं आकलन, आस्वाद आणि विश्लेषण आपल्याला या सत्रामध्ये करायचं आहे. आपला अभ्यासक्रम अत्यंत सोपा आहे. हा जून 2020 पासून हा अभ्यासक्रम पुनर्रचित झालेला आहे आणि अत्यंत चांगला अभ्यासक्रम आहे. पहिला घटक जो आहे ज्याला 1 श्रेयांक आहे म्हणजे 1 ग्रेड आहे. तुम्हाला माहिती आहे आता मागच्या वर्षी तुम्ही अफवायला होता, तुम्हाला ग्रेडेड अभ्यासक्रम आहे. पहिल्या घटकामध्ये तुम्हाला आत्मचरित्राची संकल्पना, स्वरूप, प्रेरणा आणि वाटचाल ह्या 3 गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. 3-4 गोष्टी की आपण साहित्य किंवा पुस्तक सगळ्यांनाच पुस्तक म्हणतो जनरली. म्हणजे किराणा दुकानाकडं वाल्याकडे गेलात तुम्ही तर त्याला जर एखादं पुस्तक दाखवलं तर तो काय म्हणाल की अरे एखादं कोणतं पुस्तक आहे, तर तुम्ही सांगा की हे प्रकाशवाट आहे. तो म्हणणार ठीक आहे, मग वाचण्यासारखं आहे का, मग दे मला. तर त्याला याची जाणीव नसते. आपल्याला, आपण मराठीचे विद्यार्थी आहोत, आपल्याला याची जाणीव असणं आवश्यक आहे की आपण जे पुस्तक अभ्यासणार आहोत ते साहित्याच्या कोणत्या प्रकारातलं आहे आणि म्हणून त्याची संकल्पना काय, त्याचं स्वरूप काय असतं, ते कोणत्या प्रेरणेने लिहिले जातं आणि त्याची
आत्मचरित्रांची मराठी वाटचाल कशी आहे आणि ललित गद्य आणि अन्य साहित्य प्रकाराच्या तुलनेत आत्मचरित्राचे वेगळेपण काय असतं हे आपल्याला दुसऱ्या मुद्द्यामध्ये पहिल्या घटकात समजून घ्यायचं आहे. आता मुद्दा असा आहे की अनेक ठिकाणी कादंबरीमध्ये सुद्धा मी नावाचं पात्र येतं, परंतु ते सत्य असतं का? नाही. परंतु ललित गद्यातील आणि आत्मचरित्रातील आणि आत्मकथनातील जो मी असतो तो सत्य असतो, खरा असतो आणि त्यामुळं बरेच लोक आत्मचरित्र लिहित नाहीत. कारण आत्मचरित्र लिहिणं ही अत्यंत धाडसाची गोष्ट असते. कारण आपल्या जवळच्या जिवंत माणसाविषयी सत्य सांगणं ही गोष्ट अवघड असते आणि त्यामुळं बरेच लोक म्हणजे अमिताभनं तर जाहीरच करून टाकलं, अमिताभ बच्चनने, की मी आत्मचरित्र लिहिणारच नाही. का लिहिणार नाही? कारण आहे त्याच्या जीवनात एवढे उतार चढाव आलेले आहेत की ते जर त्याला आत्मचरित्रात लिहिले तर कदाचित ते आत्मचरित्र अत्यंत वादग्रस्त होऊ शकतं. उलट सचिन तेंडुलकर सारखा माणूस जो शुद्ध चरित्रवान आहे, म्हणजे अमिताभ बच्चन चरित्रवान नाही असं मला म्हणायचं नाही, पण त्यानं आत्मचरित्र लिहिलं आपलं, नाही का? तर त्याच्यामध्ये आपल्याला जो मी असतो ललित गद्यातला आणि साहित्य प्रकारामधला तोच आपल्याला इथं त्यातला फरक समजून घ्यायचा आहे. आणि दुसरं पुस्तक अभ्यासायचं आहे प्रकाश वाटा, जे मागापासून मी सांगितलं, डॉक्टर प्रकाश आमटे, समकालीन प्रकाशन पुणे. या पुस्तकासाठी 2 श्रेयांक म्हणजे 2 ग्रेड तुम्हाला मिळणार आहे. प्रकाश वाटा नावाचं हे त्यांचं पुस्तक, ज्यांनी हेमलकसाला आदिवासींच्या सोबत कसा जीवन संघर्ष केला त्याचं दर्शन घडवणारं, त्याग, ध्येयनिष्ठा, समाजनिष्ठा याचं प्रतीक असणारं हे प्रकाश दाखवणारं तुम्हाला प्रकाश वाटा. यासाठी तुम्हाला फार पुस्तकं वाचण्याची गरज नाही. एकतर मी तुम्हाला सगळं संदर्भ साहित्य देणारच आहे, परंतु तुम्ही ज्यांना उत्सुकता असेल त्यांनी ही जर पुस्तकं वाचली तर त्यांना आत्मचरित्र ही संकल्पना अधिक कळेल. एक चरित्र आणि आत्मचरित्र जोशी यांचं, दुसरं चरित्र आणि आत्मचरित्र सदा कराडे यांचं, तिसरं आत्मचरित्र मीमांसा आनंद यादव यांचं आणि एकूण मागच्या शतकामध्ये हे जे काही आत्मचरित्र आहेत मराठीमधली त्याचं पुस्तक जे आहे ते खूप सुंदर पुस्तक आहे. एकूण त्याच्यामध्ये आत्मचरित्र या प्रकाराची वाटचाल ही तुम्हाला त्याच्यामधून कळणार आहे. 20व्या शतकातील मराठी आत्मचरित्र असं उषा आस्तक यांचं पुस्तक आहे. तर यानंतर आपण हळूहळू प्रत्येक मुद्द्यावर चर्चा करणार आहोत आणि नंतर प्रकाश वाटा या पुस्तकाकडे जाणार आहोत. धन्यवाद.